मित्रांनो हा बघा, मी बघा पिशवी अजून इथे चांगले. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी चाललोय कोकम आणायला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. थोडेसे पाहिजे होते कोकम, दाखवतो तरी पण कोकम किती होते आहेत काय पहिले बघायला लागतील, त्याच्यानंतर दाखवतो. थोडेसे घेणार आहे, फक्त कडी काढायला हवेत. कडग्यावर आलोय. तर मित्रांनो, आज मी एकटाच आहे. पोरं खाली खेळतायत, कोण आली नाही. मी बोललो एकटाच जातो आता. चला आता कोकमीची भेटू. तर मित्रांनो, आता आलोय. ते बघा आहेत. हे बघा, तर मित्रांनो आता चढतो कोकमीवर. बघा खाली आलोय. तिथे एक वरती आहे, तिच्या चढायसारखंच नाही, शेवा येत नसते म्हणून खालची आहे कोकमीवर आलो. तर मित्रांनो, आता वरती चढलो. हे बघा, तर मित्रांनो पिशवी अटकवलं इथं. डोंगले बघा, डिंगले. तर मित्रांनो, कोकमीच्या वरती चढलोय शेंड्यात. बघा कसं दिसतंय वरनं. थांबा मी पण दाखवतो. मित्रांनो हा बघा, वर चढलोय.
ते बघा टी-शर्ट ठेवतो, खाली पिशवी आहे, सर काढतो. तर मित्रांनो काय जास्त काय भेटले नाही, तर मग आता खिशातनं काढतोय मी. बघा पिशवी अजून इथं चांगले. तर मित्रांनो आता काही कोकम काढून झालं, काही जास्त काही काढले नाही. हे बघा थांबा, हे बघा ती पिशवी पण फाटली वरती. बघा एवढंच आत, एवढंच काढले. तर मित्रांनो हे बघा जास्त नाही, कमीच आत बस झाली तरी पण. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओला नवीन. तर बाय बाय. चला कोण पण नाही बाय काय राहिला, हेच करतो.